क्षेत्रात वावरताना एकत्र काम करताना कलाकारांमध्ये बॉन्डिंग होणं हे स्वाभाविकच आहे. पण अनेकदा हे बॉन्डिंग केवळ मैत्रीपुरतं मर्यादित न राहता हळूहळू त्याचं प्रेमात रूपांतर होतं. पण त्यातले फार कमी कलाकार असे असतात जे या नात्याला लग्नाच्या बंधनाचं स्वरूप देतात. कलाक्षेत्रात एका कपल सोबतही असंच घडलंय. ते म्हणजे मराठी इंडस्ट्रीमधले लोकप्रिय कपल अभिनेता दिग्दर्शक हेमंत ढोमे आणि अभिनेत्री क्षिती जोग यांच्यासोबत. हेमंत आणि क्षितीची लव्ह स्टोरी देखील अशीच काहीशी वर्णन केल्याप्रमाणे मिळती जुळती. चला तर जाणून घेऊयात हेमंत आणि क्षितीच्या लव्ह स्टोरी बद्दल. क्षिती हे सावधान शुभमंगल या नाटकामध्ये एकत्र काम करत होते. या नाटकात एकत्र काम करण्याआधीपासूनच हे दोघंही एकमेकांना एक कलाकार म्हणून ओळखत होते. नाटकाच्या निमित्ताने त्यांचं रोज एकत्र रिहर्सल, एकत्र जेवण, रोजच्या गप्पा व्हायच्याच. त्यात हे दोघंही कोरेगावला राहायचे, त्यामुळे रिहर्सलच्या आणि नाटकाच्या ठिकाणी त्यांचा एकत्र प्रवास देखील व्हायचा. या सगळ्यामुळे हळूहळू त्यांची एकमेकांसोबत चांगली मैत्री झाली. दोघही एकमेकांना त्यांच्या आयुष्यातील पर्सनल गोष्टी शेअर करू लागले. या दरम्यान दोघांमध्ये खूप चांगली बॉन्डिंग तयार झाली होती. खर तर क्षितीने अभिनयाची सुरुवात खूप आधीपासूनच केली होती. एक दिवस क्षितीला मालिकेचं शूटिंग असल्यामुळे ती नाटकाच्या रिहर्सलला येऊ शकली नाही. तिथे रिहर्सलच्या ठिकाणी हेमंतला क्षिती शिवाय काही करमेना, त्यामुळे त्याने क्षिती सोबत मेसेजेसवर बोलायला सुरुवात केली. त्यांच्या मेसेजेसवर गप्पा सुरू झाल्या. आज मिस करतोय, तुझ्याशिवाय करमत नाहीये, उद्या तुला पिकअप करायला येऊ का, असे अनेक मेसेजेस करत दोघंही दिवसभर मेसेजेसवर बोलू लागले. मेसेजेसवर बोलताना त्यांच्यातील मैत्रीचं ते नातं हळूहळू मैत्रीच्या पलीकडचं नातं बनत चाललं होतं. दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाच्या भावना वाटू लागल्या होत्या. हळूहळू एकमेकांच्या स्वभावाची आणि त्यांना एकमेकांविषयी वाटणाऱ्या भावनांची जाणीव त्यांना होत होती. पण दोघांनीही कुठेही एकमेकांविषयीचं प्रेम व्यक्त केलं नव्हतं. दोघांमध्येही एकमेकांबद्दल इमोशनल बॉन्डिंग निर्माण झाली होती, पण कोणीही प्रेमाची कबुली दिली नाही. एक दिवस दोघे त्यांच्या नाटकाच्या ग्रुप सोबत एका मॉलमधल्या कॉफी शॉप मध्ये बसले होते. गप्पा मारता मारता हेमंतने क्षितीच्या खांद्यावर हात ठेवला. क्षितीला देखील हेमंतची ही कृती मनातून आवडली, त्यामुळे तिनेही त्यावर काहीही रिॲक्ट केलं नाही. पण हेमंतला काय म्हणायचं आहे हे मात्र तिला कळलं होतं आणि एक प्रकारे तिने त्या प्रेमाच्या नात्याला कबुलीच दिली होती. हेमंत आणि क्षितीच्या या लव्ह स्टोरी मध्ये कोणीच कधीही कोणाला प्रपोज केलेलं नाहीये. जसजशी या दोघांना एकमेकांविषयी असलेल्या प्रेमाची जाणीव झाली, तसा त्यांनी आपापल्या घरी सांगत घरच्यांकडून परवानगी मिळवली आणि लगेचच साखरपुडा केला आणि वर्षभरात लग्नाचा बारही उडवून दिला. 10 डिसेंबर 2012 रोजी हेमंत क्षितीने पुण्यात लग्न केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. पेक्षा 3 वर्षांनी मोठी आहे. व्यावसायिक आयुष्यात तिची सुरुवात हेमंतच्या आधी झाली, पण वयाच्या बंधनात न अडकता दोघांनीही त्यांच्या सुखी संसाराला सुरुवात केली. कलाक्षेत्र, आपापली कामं आणि घर या सगळ्यांचा बॅलन्स सांभाळत 10 वर्ष या दोघांनीही आपल्या संसाराची गाठ बांधूनच ठेवली. तुम्हाला हेमंत आणि क्षितीची ही लव्ह स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मी यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.